संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। निकाल हा अपेक्षितच होता। आम्हाला खात्री होती की शिंदे फडणवीस साहेबांच्या बाजूनीचा निकाल लागेल, कारण का जेव्हा जर आपण आर्ग्युमेंट सुरुवातीपासून जर ऐकली असेल, विरोधकांच्या वकिलांनी जी आर्ग्युमेंट केली आणि त्यावर सन्माननीय चीफ जस्टिस यांनी काही टिप्पण्या दिल्या किंवा काही त्यांची जी काही स्टेटमेंट होती, वक्तव्य होती, ते फेवरमध्ये जाईल असंच वाटत होतं निकाल, आणि त्या अपेक्षेने हा निकाल लागला। सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन आहे। पण आमची बाजू बरोबर आहे, आमची बाजू खरी आहे ही सातत्याने आम्ही सांगत होतो, पण विरोधक काही एक वेगळा माहोल तयार करायचा प्रयत्न करत होते। नेहमीप्रमाणे ते तोंडावर आपटले, पण निकाल हा अपेक्षितच होता। दुसरे जाणार म्हणत म्हणत हेच गेले आणि यांचीच वाट लागली अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे। पण उद्धव ठाकरे यांना आता तरी कळलं असेल की त्यांच्या आजूबाजूची लोक कशी आहेत, त्यांचे सल्लागार कसे आहेत, ज्यांच्या सल्ल्यांमुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाची अवस्था झाली, ही त्यांनी स्वतःहून ओढून घेतलेली अवस्था आहे। लक्षात घ्या, याच्यामध्ये उद्धव ठाकरे सर्वस्वी जबाबदार आहेत। त्यांना त्याच चौकटीमध्ये बसायचं आहे, त्याच चौकटीमधल्या लोकांचं ऐकायचं आहे, आणि म्हणून चांगली लोक त्यांच्यापासून लांब गेली। 40 आमदार जे गेले ते कोणी घालवले नाही, हे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चौकटीमुळे गेलेली ही लोक आहेत। म्हणून उद्धव ठाकरेंना फार शिकण्यासारखं आहे। जसं मी म्हटलं, युअर टाइम स्टार्ट्स नाव, हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण का आत्तापासून उद्धव ठाकरेंची जी काय उतरती दिशा आहे ती सुरू झालेली आहे। ह्याच्यातून उद्धव ठाकरे किंवा त्यांचं कुटुंब सावरेलच असं मला वाटत नाही, कारण का त्यांना कधी संघर्ष दिसला नाही, कधी त्यांनी तो भोगला नाही। पहिल्यांदा आता संघर्षाची त्यांना जी काय शिडी, जी खालची पायरी त्यांना मिळाली आहे, तिथून चढणं फार कठीण आहे। आम्हाला जे काय उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब माहिती आहे, ते नेहमी बाळासाहेबांच्या नावामुळे त्यांनी आयुष्य जगलेलं आहे। आता झिरोपासून त्यांना जे स्टार्ट करायचं आहे, त्यांची अवस्था ही फार वाईट होणार आहे, राजकीय अवस्था। तिथून त्यांना ती सावरता येणार नाही, आणि सावरायसारखी त्यांच्यात कुवत देखील नाही असं मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।